नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I am Anant Punde. Welcome to Dr. Punjabrao Deshmukh Academy. Today we are going to learn Subject Mathematics Standard 7, Chapter number 3, SCF and LCM, Practice Set 14. या अगोदर आपण क्वेश्चन नंबर 1 to क्वेश्चन नंबर 7 स्टडी केलेले आहे. त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन मध्ये तसेच प्लेलिस्ट आय बटन मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओ मध्ये आपण प्रॅक्टिस सेट 14 मधील क्वेश्चन नंबर 8 आणि क्वेश्चन नंबर 9 स्टडी करणार आहे. या ठिकाणी बघा क्वेश्चन नंबर 8. अ ट्रेडर हॅज 3 बंडल्स ऑफ स्ट्रिंग 392 meter, 308 meter and 490 meter long. What is the greatest length of string that the bundles can be cut up into without any leftover string? बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला फाइंड आउट करायचं ग्रेटेस्ट लेंथ ऑफ स्ट्रिंग. या ठिकाणी म्हणू आपण द ग्रेटेस्ट लेंथ ऑफ स्ट्रिंग दॅट द बंडल कॅन बी कट अप विदाउट एनी लेफ्ट ऑफ द स्ट्रिंग. म्हणजे या ठिकाणी स्ट्रिंग लेफ्ट राहायला नकोय. तर या ठिकाणी बंडलची लेंथ आपल्याला 392 मीटर दिलेली आहे, 308 मीटर दिलेली आहे आणि या ठिकाणी 490 मीटर सुद्धा आपल्याला दिलेली आहे. बघा या ठिकाणी आपण ग्रेटेस्ट लेंथ ऑफ द स्ट्रिंग फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला एचसीएफ ऑफ 392 मीटर, 308 मीटर आणि 490 मीटर म्हणजे या ठिकाणी यांचा आपल्याला एचसीएफ फाइंड आउट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ग्रेटेस्ट लेंथ ऑफ स्ट्रिंग इज इक्वल टू आपण एचसीएफ फाइंड आउट करू. यासाठी आपण कॉमन डिव्हिजन मेथडचा यूज करू. बघा 392, 308 and 490 याचा आपल्याला एचसीएफ फाइंड आउट करायचा आहे. यासाठी आपण व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू. बघा ऑल 3 नंबर्स आर डिव्हिजिबल बाय 2 ने डिव्हिजिबल आहे. तर 392 याला जर आपण 2 ने डिवाइड केलं तर किती मिळेल आपल्याला? 2 1 जा 2. 3 मधून जर 2 सबट्रॅक्ट केले तर किती राहील? 1 राहील आणि वरचे 9 राईट टर्न करून घेऊ. तर या ठिकाणी 9 2 जा 18. बघा 18 सबट्रॅक्ट केल्यानंतर राहील 1 आणि 6 2 जा 12. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळेल 0. म्हणजे या ठिकाणी रिमाइंडर 0 मिळाला. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जो फॅक्टर मिळेल 196. त्यानंतर आपण 308 ला 2 ने डिवाइड करू. 2 ने डिवाइड केल्यानंतर किती मिळेल? 2 1 जा 2. तर 3 मधून 2 सबट्रॅक्ट केला तर 1 राहील. वरची 0 ऍज इट इज राईट डाऊन करून घेऊ. आणि 2 5 जा 10. 10 मधून 10 सबट्रॅक्ट केले तर 0 राहील. वरचे 8 घेतले तर 4 2 जा 8. म्हणजे या ठिकाणी 8 मधून 8 सबट्रॅक्ट केला 0 राहील. या ठिकाणी मिळेल आपल्याला 154. मित्रांनो, याचप्रमाणे जर आपण 490 ला जर आपण डिवाइड केलं तर या ठिकाणी मिळेल आपल्याला 245. बघा मित्रांनो, यानंतरचा पुढचा आपल्याला फॅक्टर फाइंड आउट करायचे आहे. बघा 196 2 ने डिव्हिजिबल आहे, 154 सुद्धा 2 ने डिव्हिजिबल आहे, पण 245 हा 2 ने डिव्हिजिबल नाही. तसेच बघा 196 3 ने डिव्हिजिबल नाही, कारण डिजिट सम ही 3 च्या मल्टिपल्स मध्ये येत नाही. या ठिकाणी नेक्स्ट जो नंबर मिळणार आहे आपल्याला तो 7. आता 196 ला आपण 7 ने डिवाइड करून बघू. त्यानंतर मित्रांनो 154 ला सुद्धा आपण 7 ने डिवाइड करून बघू आणि 490 ला सुद्धा आपण 7 ने डिवाइड करू. बघा 196 ला जर 7 ने डिवाइड केलं 7 2 जा या ठिकाणी मिळेल आपल्याला 7 2 जा 14. जर आपण 14 सबट्रॅक्ट केले 19 मधून 5 मिळेल आणि 7 8 जा 56. म्हणजे या ठिकाणी 56 मधून 56 सबट्रॅक्ट झाले 0 आहे. म्हणजे या ठिकाणी मिळेल आपल्याला 28. नंतर 154 ला जर 7 ने डिवाइड केलं तर 2 7 जा 14 1 राहील आणि वरचे जर 4 घेतले तर 2 7 जा 14. 14 मायनस 14 0. म्हणजे या ठिकाणी मिळेल आपल्याला 22 आणि 245 ला आपल्याला डिवाइड करायचंय. बघा या ठिकाणी डिवाइड करायचंय 200. 7 डिवायडेड बाय 245. तर बघा मित्रांनो 7 3 जा 21. 21 जर सबट्रॅक्ट केला तर 1 राहील. सॉरी 3 राहतील आणि वरचे जर 5 घेतले आपण तर 7 5 जा 35. म्हणजे या ठिकाणी आन्सर मिळेल आपल्याला 35. तर बघा या ठिकाणी
हिचे आपल्याला 28, 22 आणि 35 नंबर्स मिळाले. यामध्ये कॉमन नंबर मिळणार नाही. बघा 28 2 ने डिव्हिजिबल आहे, 22 सुद्धा 2 ने डिव्हिजिबल आहे, पण 35 2 ने डिव्हिजिबल नाही. मित्रांनो या ठिकाणी 35 3 ने डिव्हिजिबल नाही आणि रिमेनिंग जे नंबर्स आहेत ते 5 ने डिव्हिजिबल नाही. या ठिकाणी कॉमन नंबर मिळणार नाही, तर देअरफॉर कॉमन नंबर मिळाला एचसीएफ काढता येईल. एचसीएफ म्हणजे काय? एचसीएफ इंटू कॉमन नंबर्स, कॉमन डिवाइड आहे म्हणजे 2 इंटू 7 म्हणजे 14. तर बघा या ठिकाणी ग्रेटेस्ट लेंथ ऑफ द स्ट्रिंग काय म्हणता येईल? तर आन्सर मिळेल आपल्याला ग्रेटेस्ट लेंथ ऑफ द स्ट्रिंग ऑफ ईच पीस ऑफ द स्ट्रिंग इज 14 मीटर. मित्रांनो या व्हिडिओला पॉज करा, हे एक्झाम्पल तुमच्या नोटबुक मध्ये राईट डाऊन करून घ्या. यानंतर बघू आपण नेक्स्ट एक्झाम्पल. प्रॅक्टिस सीट 14 क्वेश्चन नंबर 9. Which two consecutive even number have an LCM 180? विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फाइंड आउट करायचे टू कॉन्झिक्युटिव्ह इव्हन नंबर ज्यांचा एलसीएम हा 180 असतो. तर मित्रांनो या ठिकाणी एलसीएम आपल्याला 180 दिलेला आहे इव्हन कॉन्झिक्युटिव्ह नंबरचा, आणि एचसीएफ आपल्याला माहित आहे की टू कॉन्झिक्युटिव्ह इव्हन नंबरचा एचसीएफ हा नेहमी 2 असतो. या ठिकाणी आपण राईट डाऊन करून घेऊ. तर बघा या ठिकाणी घेऊ आपण we have given that LCM of two consecutive even number किंवा consecutive numbers is 180. या ठिकाणी आपण even number म्हटलं तरी चालेल. या ठिकाणी घेऊ आपण even number 180. नंतर we know that HCF of two consecutive even number, एक consecutive even number चा HCF हा नेहमी 2 असतो. आणि पुढे आणखी म्हणता येईल मित्रांनो the product of two number is equal to HCF multiplied by LCM. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी घेतला आपण प्रोडक्ट ऑफ टू नंबर इज इक्वल टू एचसीएफ मल्टिप्लाइड बाय एलसीएम. एचसीएफ आपल्याला माहिती आहे 2 आणि एलसीएम आहे 180. यांचा जर प्रोडक्ट केला तर 360 मिळतो. बघा या ठिकाणी टू फाइंड टू फॅक्टर ऑफ 360. आता 360 चे आपल्याला टू फॅक्टर पडायचे. याला आपण असं पण म्हणता येईल मित्रांनो 2 इंटू 18 इंटू 18 इंटू 10 म्हणजे याचे फॅक्टर पडता येईल 20 इंटू 18. बघा या ठिकाणी आपल्याला 360 चे फॅक्टर आपण पाडलेले आहे 20 मल्टिप्लाइड बाय 80. म्हणजे प्रोडक्ट ऑफ टू नंबर. आता ही प्रोडक्ट ऑफ टू कॉन्झिक्युटिव्ह इव्हन नंबर्स, हा जो प्रोडक्ट मिळतो हा टू कॉन्झिक्युटिव्ह इव्हन नंबर्स मिळतो. मित्रांनो या ठिकाणी टू प्रोडक्ट ऑफ टू कॉन्झिक्युटिव्ह इव्हन नंबर्स मिळाला 18 मल्टिप्लाइड बाय 20 किंवा 20 मल्टिप्लाइड बाय 18. बघा या ठिकाणी 20 आणि 80 चा जो डिफरन्स आहे तो किती आहे? 2 चा आहे. म्हणजे या ठिकाणी म्हणता येईल देअरफॉर द रिक्वायर्ड कॉन्झिक्युटिव्ह इव्हन नंबर्स, देअरफॉर द रिक्वायर्ड नंबर, या ठिकाणी रिक्वायर्ड कॉन्झिक्युटिव्ह इव्हन नंबर्स, या ठिकाणी आन्सर मिळेल आर 18 and 20. तर बघा मित्रांनो या ठिकाणी या एक्झाम्पलचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. या ठिकाणी बघा 18 आणि 20 हे कॉन्झिक्युटिव्ह टू इव्हन नंबर्स आहेत आणि म्हणजे यांच्यामधला डिफरन्स हा 2 चा आहे. त्यानंतर याचा एचसीएफ जर काढला तर हा 2 मिळेल आणि यांचा एलसीएम जर काढला तर 180 मिळतो. मित्रांनो या ठिकाणी आपण प्रॅक्टिस सेट 14 आपण कंप्लीट झालेला आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या नोटबुक मध्ये राईट डाऊन करून घ्या. तर बघा आपण प्रॅक्टिस सेट 14 मध्ये 1 to 9 क्वेश्चन ऑल सॉल्व्ह केलेले आहेत आणि हे चॅप्टर सुद्धा या ठिकाणी आपलं एंड झालेलं आहे. मित्रांनो या सर्व व्हिडिओ तुम्ही बघा, तुमच्या नोटबुक मध्ये ते एक्झाम्पल सॉल्व्ह करा आणि हे व्हिडिओ कसे वाटले हे कमेंट बॉक्स मध्ये कमेंट जरूर करा. चला तर मित्रांनो यानंतर भेटू आपण पुढील व्हिडिओ मध्ये.